पुण्यातल्या सहकारनगर मधल्या एका वस्तीत मस्करीत तरुणाच्या पायावर पेट्रोल टाकून पेटवल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. सहकारनगर पोलीस ठाण्यात याबाबत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सहकारनगर मधल्या एका वस्तीमध्ये मस्करीत तरुणाच्या पायावर पेटती काडीपेटी टाकण्यात आली, तसंच पेट्रोल टाकून पेटवल्याचा प्रकार समोर आलाय. ही सगळी घटना 27 एप्रिल रोजी सायंकाळी 5 वाजता घडली. याबाबत 27 एप्रिलला रात्री 7 वाजता बापू खिलारे यांनी सहकारनगर पोलीस ठाण्यात तक्रार दिली. त्यावरून पोलिसांनी मयूर भोंबे आणि शुभम पवार यांच्या विरोधात गुन्हा दाखल केलेला आहे. फिर्यादी यांच्या पायावर पेट्रोल टाकून जळती काडीपेटी टाकली आणि भडका झाल्याने फिर्यादी यांचा पाय यामध्ये होरपळल्याचं समोर आलेलं आहे. आरोपी पवार, भोंबे आणि खिलारे एकाच वस्तीत राहायला आहे. खिलारे कामावरून घरी निघाले होते, त्यावेळी वसाहतीतील एका मुलाच्या दुचाकीच्या टाकीत पाणी शिरलं होतं. दुचाकी आडवी करून टाकीतील पाणी खिलारे काढत होते. टाकीतील पेट्रोल त्याने बाटलीत काढून ठेवलं होतं. यावेळी शेजारी थांबलेले आरोपी पवार आणि भोंबे यांनी चेष्टा मस्करीमध्ये बाटलीतील पेट्रोल पायावर शिंपडलं आणि पेटती काडीपेटी टाकली. यामध्ये फिर्यादी यांना दुखापत झालेली आहे.